शुभ सकाळ मंडळी. सुवर्ण कोकण ब्लॉग यूट्यूब चॅनलच्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये मी आशिष नाटकर तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. मंडळी, मी आज आलो आहे शिरगाव पाडागरवाडी येथे. तर या ठिकाणी आज श्रीदेवी गिरावळ या देवस्थानाचा डाळापुत्सव आहे. तर या भागात आपण हा डाळापुत्सव पूर्ण अनुभवणार आहोत. तुम्ही देखील नक्की बघा, कारण कोकणातील हे वैशिष्ट्यपूर्ण असं एक देवस्थान आहे. आणि या देवस्थानाचं वैशिष्ट्य म्हणजे श्रीदेवी गिरावळ ही 6 महिने पावसाच्या कालावधीमध्ये नदीपात्रामध्ये स्थित असते आणि उर्वरित 6 महिने ही भाविकांसाठी दर्शनासाठी हे मंदिर ओपन असतं. तर असं हे एक वैशिष्ट्य आहे. ज्यावेळी आपण व्हिडिओमध्ये बघू तर त्यावेळी तुम्हाला या देवस्थानाची जी वेगळेपण आहे ते तुम्हाला नक्की दिसेल. तर या सर्व माहितीसाठी हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. आणि जर मंडळी चॅनलला नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि ही व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. कारण आपली जी अशी कोकणातील वैशिष्ट्यपूर्ण आणि एक वेगळेपण जपणारी जी मंदिरं आहेत ही जगासमोर आली पाहिजेत. त्याचसोबत आपल्या कोकणातील ह्या ज्या काही प्रथा परंपरा आहेत त्या देखील सर्वांपर्यंत पोचल्या पाहिजेत. यासाठी व्हिडिओची लिंक नक्की शेअर करा आपल्या मित्रमंडळींसोबत आणि फॅमिलीसोबत. तर आपण आता खाली जाऊया, ज्या ठिकाणी नदीपात्रामध्ये गिरावळ देवीचा मांड आहे. तर त्या ठिकाणी आपण जाऊन उर्वरित माहिती घेऊया. आपण आता आलो आहोत गिरावळ देवीकडे जाणाऱ्या रोडच्या इथे. तर हा इथे खाली रस्ता आहे, हा देवीकडे जातो. त्याच्यानंतर हा समोरचा रस्ता आहे, हा सैतवडे धबधब्याच्या इथे जातो. श्रीदेवी गिरावळ हे देवस्थान शिरगाव गावामध्ये आहे. शिरगाव, तालुका देवगड, जिल्हा सिंधुदुर्ग. जर तुम्हाला या ठिकाणी यायचं असेल तर मुंबई गोवा हायवेवरून नांदगाव फाट्यावरून तुम्ही आतमध्ये देवगड साईडला येऊ शकता. नांदगाववरून 13 किलोमीटरवर शिरगाव गाव आहे आणि शिरगाव गावामधून एक 3 ते 4 किलोमीटरवर पाडागरवाडी आहे. तर त्या ठिकाणी हे देवस्थान आहे आणि पार्किंगची वगैरे इथे व्यवस्था आहे. रोड देखील आहेत. आणि या गिरावळ देवीच्या देवस्थानासोबत तुम्ही इथे बाजूलाच असलेल्या प्रसिद्ध धबधब्याला देखील भेट देऊ शकता. इथे सैतवडे हा देवगड तालुक्यातील आणि पूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यातील प्रसिद्ध असा एक धबधबा आहे. तर या ठिकाणी देखील नक्की भेट द्या. ठिकाणी आपण गाडी पार्क करतो त्या ठिकाणी रोड ते इथे देवस्थान, जिथे नदीपात्रामध्ये श्रीदेवी गिरावळ देवी स्थित आहे. तर इथपर्यंत जाणारा हा रस्ता पेवर ब्लॉकचा बनवण्यात आला आहे. समोर दिसतं हे पियाळी नदीचं पात्र आहे. हे गिरावळ देवीच्या देवस्थानाकडे जाताना इथे डाव्या बाजूला आपल्याला श्री ब्राह्मण देवस्थान लागतं. या ठिकाणी ही सर्व पाषाण आहेत ठेवलेली आणि त्यांची देखील पूजा होते. तर आपण इथून आता खाली मंदिराकडे जाऊया, म्हणजे गिरावळ देवीच्या चौथऱ्याच्या इथे जाऊया. आपण आता आलो आहोत गिरावळ देवस्थानाच्या इथे. तर ही समोर आहे ही पियाळी नदी आहे आणि पियाळी नदी पात्रामध्ये हा जो चौथरा बनवण्यात आला आहे, या ठिकाणी गिरावळ देवीचं स्थान आहे. इथे उजव्या बाजूला डाव्या बाजूला महाप्रसादाची व्यवस्था करण्यात आलेली आहे. म्हणजे या ठिकाणी चूल वगैरे बनवून या ठिकाणी महाप्रसाद केला जातो. तर ही सर्व वाडीतली मंडळी आहेत जी पूर्ण तयारी करत आहेत आणि त्याच्यात इतर मंडळी देखील आलेली आहेत. हां, होय होय नक्की. तर आता पाण्याचं वगैरे काम सगळं भांडी क्लिनिंगचं वगैरे चालू आहे. आपण आता पुढे इकडे देवस्थानाच्या इथे जाऊया. होय होय फिरवलं आहे. हां, नाही इथे ही जी दगडी बांधकामाची एक चौथरा बनवण्यात आला. या ठिकाणी जेवणाची व्यवस्था असते. सर्व भाविक या ठिकाणी जेवायला बसतात महाप्रसादाला. आणि त्याच्यानंतर हे समोर आहे हे पियाळी नदीपात्र. इथे खाली सैतवडे धबधबा आहे. तर तो देखील आपण बघायला जाऊया. पहिल्यांदा इथे देवस्थानाच्या इथे जाऊया. यावर्षी पाणी कमी आहे, नाहीतर काही वर्ष हा जो इथे चौथरा या ठिकाणी दगडी बांधकाम जे केलेलं आहे ते पाणी असतं. तर यावर्षी पाणी जरा कमी आहे. हा इथे चौक आहे. या ठिकाणी गिरावळ देवीची स्थापना होते आणि सध्या आता इथे बाजूला हा जो चौथरा एक चौक बनवण्यात आला आहे. या ठिकाणी ही जी 3 पाषाणं आहेत तर ही गिरावळ देवीची पाषाणं आहेत. पावसाळ्याच्या आधी ही पाषाणं या चौथऱ्यामध्ये ठेवली जातात चौकमध्ये. आणि आता काही वेळाने पूजा वगैरे करून मग ही पाषाणं या ठिकाणी स्थानावर पूर्वरत दर्शनासाठी ठेवण्यात येतील. या देवस्थानाचे येथे येण्याचं एक प्रमुख कारण म्हणजे हा समोरील सुंदर असा निसर्गरम्य परिसर. पूर्ण शांतता असते या ठिकाणी आणि हे नदीपात्र देखील अतिशय सुंदर असं दृश्य आहे. आणि या नदीपात्रातील हे जे पाणी आहे हे महाप्रसादासाठी वगैरे वापरलं जातं.
सुंदर. आणि इथे हा समोर खाली आहे हा सैतवडेचा धबधबा आहे, जो पूर्ण आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये प्रसिद्ध आहे. सर्वजण मंडळी आता जमा होत आहेत आणि आता थोड्याच वेळात ही जी देवीची पाषाणं आहेत ती या मांडावर इथे त्यांची प्रतिष्ठापना केली जाणार आहे. तर आता थोड्याच वेळात तो कार्यक्रम चालू होईल. हा सोहळा नक्की अनुभवा, नक्की पहा पूर्ण. इथे आता देवीची पाषाणं आहेत ही या चौकामधून काढून भाई काटे बघा गला तुळू भाई काटे बघ काटे बघ रे चौकात आरामात करा गडबड पण नाही. सहा महिने पूर्ण पावसाळ्यामध्ये या ठिकाणी होते, त्यामुळे जो गाळ वगैरे आहे नदीचा त्यामध्ये घट्ट रुतून बसलेली आहेत पाषाणं. तर तो गाळ वगैरे सर्व बाजूला करून आता बाहेर काढतात आणि त्याच्यानंतर इथे बाजूला क्लिनिंगचं काम चालू आहे. पूर्ण शेवाळ वगैरे या पाषाणांवर जमलेलं आहे, तर ते क्लिनिंगचं देखील काम चालू आहे. आणि हे सर्व काम झाल्यानंतर मग या इथे मांडावर प्रतिष्ठापना केली जाणार आहे श्रीदेवी गिरावळ देवीची. या चौकामधून आता देवीची पाषाणं बाहेर काढण्यात आलेली आहेत आणि आता सर्व मंडळी आहेत ही पूर्ण क्लीन करून घेतात, स्वच्छ करून घेतात. गाळ वगैरे बसलेलं आहे पूर्ण या 6 महिन्याच्या कालावधीमध्ये, कारण ही पियाळी नदी आहे ही पूर्ण दुथडी भरून वाहत असते. म्हणजे हा जो समोरचा चौतर आहे दगडी बांधकाम, या दगडी बांधकामाच्या वरपर्यंत पाणी असतं. त्यामुळे या ठिकाणी गाळामध्ये रुतून बसलेली होती आणि प्लस शेवाळ देखील होता. ही पूर्ण स्वच्छ झाल्यानंतर सर्व गाळानं वगैरे करून या ठिकाणी तिची स्थापना करण्यात येणार आहे. तर ज्या ठिकाणी स्थापना करण्यात येणार आहे तो भाग देखील पूर्ण स्वच्छ करतायत पाण्याने. आणि ही जे अभिषेक वगैरे करणारं पाणी आहे ते देखील या चौकातच येते. गावातील इतर देवस्थानांचे मानकरी आणि गिरावळ देवी देवस्थानाचे मानकरी सर्वजण आता मिळून ही जी देवीची पाषाणं आहेत ती मुख्य मांडावर आता प्रतिष्ठापना करतात त्यांची. हा सर्वात महत्त्वपूर्ण असा कार्यक्रम असतो, कारण देवीची प्रतिष्ठापना होते 6 महिन्यानंतर आणि आता उर्वरित 6 महिने दर्शनासाठी आणि कौल-प्रसादासाठी हे मंदिर खुलं राहणार आहे. आणि हाच सोहळा अनुभवण्यासाठी सकाळी लवकर येतो आम्ही. आता हे बघा हे बघा श्रीदेवी गिरावळ देवीची इथे प्रतिष्ठापना झालेली आहे आणि आता थोड्याच वेळात पूजेला सुरुवात होणार आहे. तर आता पूजेचे सर्व कार्यक्रम एक टप्प्याने चालू आहेत आणि इथे सर्व गावातील जे ग्रामदैवत आहेत त्यांचे मानकरी अधिक श्रीदेवी गिरावळ देवस्थानाचे मानकरी सर्वजण उपस्थित आहेत. आणि या सर्वांच्या उपस्थितीमध्ये आता हा
कार्यक्रम सुरू होणार आहे. बाई माझ्या आई मध्ये गोत्री मिळते मुला जळावतो गिराव माझ्या जिंदगी जिंदगी पासून अशा पद्धतीत जो काय म्हणून आज जिंदगी पासून अशा पद्धतीचा गुण पुरुषमध्ये घातल्याप्रमाणे आज एका गावागावाच्या मतान असलेल्या वाडवर्गीयांच्या मतान असलेल्या अवलाद त्या आपण तुझा कालाबाद गवळल्या वर्षित कल्प काळ केलेला आहे वर्षाची तुझी पूजा केलेली आहे तुका आणलेली आहे त्या पद्धतीत पूजा केली ती पूजा मान्य करून घेऊन जे काय म्हणून तुका लागणारी सगळं देवता पुरवठ्याची तुझी बऱ्यापैकी देवजळापासून फळापासून चिकनापासून आज सगळी असलेली मांडापासून सगळे देवता तुझ्याकडे पुरवठ्याकडे नोट करून घेऊन ज्या पद्धतीच्याकडे पुरवठा जे होईल त्या पद्धतीत पुरवठा करून घे त्याचप्रमाणे अजून लावरी भूमिका पाहुणा दिली माझ्या आई मातेचं म्हणते तू या कार्यक्रमात हजर अशा पद्धतीत आपल्या गावाघराच्या मताने वार्षिक पुरवठा काढला त्या पद्धतीत वार्षिक करता होता तर तू मान्य करून घेऊन नाममध्ये असलेला कारण वट्टिक नसटिक कारण काय असं तर तुझे तू आज तुझ्या मतान ह्या जवळच्या आकाराच्या मतान सीबीच्या अधिकाराच्या मतान ज्या पद्धतीत रामाच्या राबात ठेवू का आणि दुसरा आता पाठचे पाठी हटो का त्या पाठचे पाठी हटो सगळ्या तुकड्या मराठी करून देऊन वार्षिक पूर्ण करून येऊ का त्या पद्धतीत बाबा तू वरचे अधिकार शिका महाराजा आज काय वार्षिक लाव या कार्यक्रम व्यवस्थित पार पडतो का अशा पद्धतीत जरा जोड म्हणून सगळ्या तुकड्या मराठी पूर्ण देऊन बंगल्या पूर्ण शिस्तून देऊन वार्षिक पूर्ण करून घे सांभाळ करून राखण दाखवल्या जातो सगळ्यांचं चुकी ठेवून बरं होता बाई माझ्या आई राहुदेव मस्जिदला पाचवी 12 तुझा अशा बाई माझ्या आई मध्ये समोर घरची मुका त्या पद्धती तू कमनेचे प्रमाण तुला काकडं गेला तुला तिथे तू व्यवहार आता तिथेच्या व्यवहाराकडे काहीतरी काम होतं तुझे तू त्याच्या आकारात त्याप्रमाणे ती कोरणीचे अधिकारी त्याच्यासाठी कारण पडला त्या कोरणीचे अधिकारी समज देतात कापावत पडलेले असतात जळासाठी थळा आज ज्या पद्धतीत तुका ज्या पुरवठे घेऊ की अशी पद्धतीची जळ आली तळघाट होऊन त्याचप्रमाणे तू सुनीत अधिकारी त्या ठिकाणी राज्य करून आज त्या ठिकाणी कोरणीचे अधिकारी कोरणीच्या अधिकारी काहीतरी कारण असतात भ्रष्टाचारी पंचायतरी भ्रष्टिक नुष्टिक काही व्यवहार काढून ठेवलं होतात आणि दुसऱ्याचं कारण असतात तू दळच्या आकारात ज्या पद्धतीत वेगळं करू त्या पद्धतीत वेगळं करून आपल्याली अवलाद आपल्याली वाडीतले बाळ व पाळ आपल्या गावाघरापासून पुन्हा किळबोळ तोटनुसार हल्लीतले त्रास होते अशा पद्धतीत जबाबदारी घेऊ काही त्याच पद्धतीत व्हिडिओ जे काय मर्यादा चालवणार मर्यादा चालणार त्या पद्धतीत त्याचं काय कारण असतात आज भ्रष्टिक नष्टिक
अकरीत असतात उठवण्याचा पंच ज्या मरीत असतात त्यामुळे राबाच्या राबात ठेवून आज दावरी नदीची सुरुवात देऊन पूर्वगंगेची सुरुवात देऊन कामेश्वराची आपली देवता बरेवाल्याची देवता तुझ्याची पुरवठा त्या पुरवठा घेऊन आज तजेचं ताळो आज त्याच्याकडे काय काढून पडला असतात आज जवळचं ताळो अशा पद्धतीने जे काय म्हणून जोडत त्या पद्धतीने जोड तुझ्याकडे पुरवठा घे अज्ञानपणा तुझ्या वर्ष कमी करतात तिने तू व्यवहार करतात तिच्याकडे काय काढत असतात तुझे तू गाळण करून आज पूर्णची अधिकाराची संमत दे आणि आपलं वार्षिक मान्य करून घे आपल्या लेकरा बाळगा गावाघराकडे बाळगोपाळा सांभाळतात राखण रेकॉर्ड येतात तुझी माझ्याकडे बसा बोल आज या व्यवहाराकडे फक्त हाऊसगिरीसाठी सांगतोय मी येऊन पडा नाही बसलो गेलो सांग तू पण सांग दोघांनी बोला पडलाच ना होय ते कारणाची फोड करा असं नको आणि आमका फसू नको आम्ही आता नाव अरे तू का बशीत कोण बस तू मर्याद कोणाची मर्यादा असलेल्यांची चालवता कोण त्यांच्याकडे येऊन वगैरे पडला असा तुझा म्हणणं काय तुला कशाक मी फोडक लावलं तुला काय सांगले मोगम मध्ये ठेवलंय ना मी मोगम मध्ये ठेवू नको कळा दे सगळ्यांका अरे तू कळूचा आता तुझी जबाबदारी आहे तेव्हा मर्यादेकडे बसवा तुला विचारतोय कशा फोडून विचारलंय कशासाठी तर तसं न्याय करता येत तिच्याकडे आम्ही काय मागतलो तिच्याकडे अरे मर्याद चालवतोच म्हटल्यानंतर तुका सूचना केल्यानंतर तर लक्षात ठेवू काय म्हणता देव मी सांगा काय म्हणता तत्व पण लक्षात तुका ठेव. जा दिसता तर आता सांग म्हणून तुला सुरुवाती का सांगलंय जा काय काढलं त्याची मर्यादेची समज देऊन वार्षिक जा काय अडचण येतात ती फक्त तो मोकळा करून घे मर्यादेकडून आज मर्यादेकडून मोकळे बरं करून मी घे. काय आणि म्हणतोय नंतर तिथं न्याय निर्णय देवस मी माणूस आहे मग आता थैसरला केलेला देवस्थान आताची रीत तरी झाली का बघ आता रीती प्रमाण झाला काय बघ एवढा तुका दिसता काय सांग तुझ्या पुढे काय बघ तुका काय दिसत बघ माका काय नाही दिसत मी केलेला चांगला म्हणते मी अरे तुका दिसतला अंधाराक दिसतला माका काय दिसतला तुका दिसतला तर माका दिसतला लक्षात ठेव बस कोण बस आम्हीच आहोत बस फक्त सांगले तेवढा काम कर पण तुझं वाढू बाकीचा नको. रिस्तर जाता काय बघ बाकीचा रिस्तर होता काय अरे दिसतर हा म्हणून तुझ्या समोर उभी राहिली ना रे हो मग आणि तुका तर होकच वळखा घेऊ होई, का आणखी येऊन देत सर तुका तर वळखा घेऊ काय मी तू समजतो ओळखतले आता. पण माका पण फोड करून घेऊ काही मी अज्ञान आहे तू सुज्ञानस पुढे चालू कर फक्त लक्षात ठेव विषय वाढवतो ना विषय देवाचा म्हणला काय ऐकून घे देवाचा म्हणला काय तू मर्याद चालवतो तू म्हटलं का तुका समजा कोयो आज मेळे करूचो वेळ नाही बाकी रिस्तर हा विषय वाढू नको हा? ते सुरुवातीला सांगलंय मी तुम्ही आता एक काम करा मी तुमका विनंती करतोय मी तुमका विनंती करतोय अंग सोडा आणि पुढची कामा करूया फक्त
काय सांगलंय लक्षात ठेव फक्त ही ज्या व्यवहाराकडे लक्षात ठेवायची. ज्या व्यवहाराकडे जा काढायचं तेवढाच बाजू कर बाकी तुझी मर्यादा मोकळी चला. तू विचार करू नको करूया हं? सुरुवातीलाच बोलले बसूया, करूया हा तुझी तर मी समज वचन पद्धती- देते हा. तर तो करूया पद्धती आपल्या लेवलची पण तो समज सगळ्यांच्या मताना माझ्या एकट्याच्या मतांना आहे सगळ्यांच्या पसंत करू असलेल्यांच्या. नका. फक्त इल्लेल्या व्यवहारावर आता काय ते अडचण असू दे सगळ्यांच्या मतान तिच्या मतान पण आत्ताचा कार्यक्रम बरोबर हा काय फक्त मला सांगा होतो हा, अजून पुढे होचा सगळा तेव्हा आता हे थांबू, आता सगळं बरोबर आहे. विषय वाढू नको, जेवण करताना विषय वाढू नको. तेवढं काम करायचं आणि मोकळा व्हायचं. आता करूया हा. म्हणजे आता पुरतं. तुम्ही अंग सोडा दोन्ही देवानी मी तुमका चरण घेत तुमची चरण धरते मी सुरुवात तू पण देवा अंग सोड सगळ्यांच्या मतांचा होत वाईट तू माझ्या आई जळची भूमिका जळत तल बिंडाची भाषा आज जळ थळ सगळा काय राखण रखवाली ती डावरी भूमिका तिची पुरवणी त्याचप्रमाणे आज जी काय वळिवंडे चतुर्षमा आज तिची पुरवणी आज हे योग जोड म्हणजे जसं काय जोड बांधतो त्या पद्धतीत तू जोड बांधस आणि आता जा काय देवान कारण सांगल्यान त्या कारण जसा राबाच्या राबात ठेवून पुढचा कार्यक्रम जसं रीतीत हो त्या पद्धतीत तू करून दे आणि थंय काय जय चुका आमची हैसरल्या वागणाऱ्यांची किंवा आमच्या वशिकांची असतात ती तुझ्या पायाखाली घालून ठेवून आत्ता ह्यापासून पुढचा कार्यक्रम रीतिरिवाजात करून दे आणि असलेल्या सगळ्या लेकरांची राखण रखवले आधार आणि सगळ्यांका त्याच्यातनं मोकळीक कर कारण थळच ठेव ज्या वेळेस बसणार तेव्हा त्याची रीत लावणार आणि तोपर्यंत तुझ्या ताब्यात थांबून ठेव आणि सांभाळ करणे रखवली आधार मान्य करून घेऊन केलेला वार्षिक मध्ये मान्य करून घेऊन लेकराबाळांच्या सगळ्यांच्या मनात पूर्ण लावून घेतात अशा पद्धतीत सांभाळ आज गावाघरापासून सगळ्यांच्या सांभाळ असलेले अवधार त्याप्रमाणे बाळगोपाळ सगळ्यांच्या सांभाळ तुम्ही तो काय वाटून ठेव जागा कारण पुढे आता कारण तुझे तू त्याची शोध चौकशी करून न्याय निर्णय लावून त्या निर्गती त्याची 10वी पर्यंत त्या कानाची समज दिवशी आपल्या अवधाते आपल्या बाळगोपाळांच्या आपल्या ठिकाणी समज ही समज त्यांची आणि तरुणला मान्य करून राखण रखवाट्याने बराता करणार देवीची प्रतिष्ठापना झालेली आहे आणि आता ओटी भरण्याचा कार्यक्रम चालू होईल आणि ओटी भरल्यानंतर मग इतर भाविकांसाठी देवस्थानासाठी म्हणजे दर्शनासाठी वगैरे हे देवस्थान तर चालू राहणार आहे. आता ही मानाची ओटी भरण्याचा कार्यक्रम इथे चालू आहे. सर्व गाराने त्याच्यानंतर जे सर्व देवतांचे मानपण होते ते सर्व आता दिलेले आहेत.
पहिली मानाची ओटी. त्यांची आता गाराणी. त्याच्यानंतर जे सर्व मानाचे नारळ असतात म्हणजे देवीचा जो मान असतो तर ते आता पूर्ण कार्यक्रम सर्व चालू होतील. हे सर्व मानाचे नारळ आहेत आणि ओटी भरल्यानंतर हे चालू होतं आणि त्याच्यानंतर मग भाविकांचे नवस वगैरे बोललेले असतात तर ते नवस वगैरे चालू होतील. दुपारचे 2 वाजले आहेत आणि आपण जरा बाहेर गेलेलो आहोत देवगडला. तर इकडे आमच्या वाडीतले सगळेजण इलेले असतात, मामी वगैरेनी, आणि मंडळी पण भरपूर आता इली आहेत. आता 3-3:30 वाजता महाप्रसादाचा कार्यक्रम असतो. तर इकडे दुकान पण असा छोटासा आजींनी ठेवल्याने. तर या ठिकाणी आपल्या एक देवीसाठी लागणारी ओटी, अगरबत्ती वगैरे असा, किंवा लहान मुलांसाठी स्नॅक्ससाठी लाडू वगैरे, आणि परत चाकरमान्यांका जर काय घेऊन जायचं असेल तर हे खडखडे लाडू वगैरे, शेंगदाण्याचे लाडू, चुरमुऱ्याचे लाडू आणि असंच सगळा. तर इकडे डाळपाच्या वेळी तुम्ही येऊन हे घेऊ शकतास. म्हणजे अगदीच जर तुम्ही ओटी वगैरे आणूक विसरलास तर इकडे तुमका मिळू शकता. चला, मंडळी हळूहळू जमा होतं सगळी. आणि इकडे हे जे चौथर बनवलेलं असं या ठिकाणी महाप्रसादाची तयारी चालू आहे. तर सर्व जी पाडगरवाडीतली मंडळी असतात, पुरुष आणि महिला मंडळ असतात, ती सर्व महाप्रसादाची तयारी करतात. त्यानंतर इकडे सगळी लहान मुलं खेळतात आणि ह्यो जो रॅम्प बनवलेलो असा दगडी बांधकामाचं, तर या रॅम्पवर इकडे महाप्रसाद वाढतात. तर जेवक बसण्याची तयारी इकडे असतात आणि तिथे अजूनही नवस पेडणे, नारळ वगैरे ते सर्व कार्यक्रम तिकडे चालू असतात. आणि इकडे आमच्या वाडीतली मंडळी, प्रशांत, मामा, अमोल, विठ्ठल, अजित काका आणि पप्पू आणि अजित काका खास मुंबईवरून आले आहेत. होय ना अजित काका तो? आणि हे आता अजित काका व्हिडिओ TV वर बघतले लाईव्ह. खास डाळपासाठी इल्यात. म्हणजे भरपूर जण असे येतात. आता ह्यातली जर काही मंडळी जर तुम्ही बघितलात ना, तर इथले जे गावातले पाहुणे वगैरे असतात तर हे सर्व मुंबईवरून किंवा इतर बाहेर असतील तर तिकडून येतात या खास डाळपासाठी. देवीची प्रतिष्ठापना झाल्यानंतर हे आता देवस्थान आहे, हे भाविकांसाठी खुलं करण्यात आलेलं आहे. तर 6 महिने ही देवी कौल प्रसादासाठी आणि भाविकांसाठी इथे दर्शनासाठी उपस्थित राहणार आहे. तर आता सर्व भाविक जे आहेत हे नवस वगैरे का असतील किंवा त्यांचे वार्षिक नारळ वगैरे का असतात देण्याचे, तर ते आता इथे देत आहेत, ओटी वगैरे भरत आहेत. आणि ज्यांचा नवस वगैरे काही असतो तर ते कोंबडा वगैरे देखील असतो, गावठी कोंबडा, तर तो देखील या ठिकाणी दिला जातो. तर आता इथे ओटी वगैरे भरण्याचं काम चालू आहे. त्यासोबत इथे गावकरी देखील आहेत जे नवस वगैरे बोलत आहेत भाविकांचे.
सर्व काम इथे एकदम व्यवस्थित सोयीस्कररित्या पार पाडलं जात आहे आणि आता हे असंच 6 महिने भाविकांसाठी खुला राहणार आहे. आणि इथे बाजूलाच तुम्ही प्रसाद घेऊ शकता. म्हणजे हे जे भाविकांनी अर्पण केलेले नारळ आहेत तर त्याची इकडे खिरापत केली जाते आणि तो प्रसाद म्हणून भाविकांना दिला जातो. त्याचसोबत जे नवसाचे कोंबडे वगैरे असतात तर त्यांचा महाप्रसाद मगाशी आपण ज्या ठिकाणी बघितलं जेवण बनवण्याची जागा महाप्रसाद, तर त्या ठिकाणी तो सर्व प्रसाद बनवला जातो आणि भाविकांना महाप्रसादाची ती व्यवस्था केली जाते त्या ठिकाणी. तर इथे आता ओटी वगैरे भरण्याचं काम चालू आहे. ही नदी असा बाजू या नदीमध्ये मस्त एक अशी 3 जण खेळतात. त्याच्यामध्ये एक पपला पण असा आमचा आणि हे झोरे आजोबा असं ते लक्ष ठेवून असतात तिघांवर. मस्त मजा करतात एकदम. त्यांना मोकळा रान मिळाला. तर आता ही ओटी वगैरे भरून झाल्यानंतर आपण आता दर्शन घेऊया देवीचं आणि मग त्याच्यानंतर इथे आपले काही नातेवाईक वगैरे आहेत त्यांना भेटून मग नंतर घरी जायचं आहे महाप्रसाद झाल्यानंतर. अचानक एकदम गर्दी वाढली तर आपण आत्ताच देवीचं दर्शन घेतलं. दर्शन घेतल्यानंतर इकडे आपण प्रसादी घेऊया. तर हे जे नारळ अर्पण केलेलं होते भाविकांनी तर त्याची अशी खिरापत केली जातात आणि ही खिरापत केलेली असा ही पहिल्यांदा इकडे बघा हे मासे असतात ना हेंका थोडेसे घालायचे भारी म्हणजे ते बघा कसे येतात ते. आम्ही हेच काम करतो म्हणजे लहानपणापासून आम्ही जेव्हा गिरावळ देवीच्या डाळपा घेतो तर तेव्हा पहिल्यांदा प्रसाद हे जे मासे असतात हेंका घालतो. इकडे थोडा वेळ बसतो या चौतऱ्यावर आणि मग नंतर इकडे कोण नातेवाईक वगैरे असतील तर मग त्यांका भेटाक जातो. आता आपण इकडून खालून मांडावरून इलो इकडे आता महाप्रसाद बनवतो त्या ठिकाणी जाऊया. त्याच्या आधी गुड्ड्याक भेटाया. गुड्ड्यानी पण इली आहेत चिंद्रावरून. अय गुड्डू काय खाता तू? कुरकुरे मजा लहान मुलांची होय ना. हे गुड्डू माका दे माका दे गुड्डू माका दे खाऊ. नाही अजिबात नाही. कंजूस कंजूस. गुड्डू माका दे. ह्या मी घेते. ह्या मी घेऊ नाही नको माका हवा आता मी घेऊन जातोय. माका भूक लागली या विचार करता. चल धर खा मजा कर. इकडे महाप्रसादाची पूर्ण तयारी चालू असा आणि महाप्रसादासाठी म्हणजे जे नवस बोललेले कोंबडे वगैरे असतात तर त्यांचं इकडे महाप्रसाद केला जाता. तर या रस्सो बनवतात म्हणजे मालवणी भाषेत आपल्या बंगो आणि या बंग्याचा प्रसाद दिलो जाता इथल्या भाविकांका. तर फुल जोरात इकडे तयारी चालू असा. सोबत इकडे काय भात लावलेला का यो डाळ. ओके. जे व्हेजिटेरियन असतात म्हणजे ज्यांचे मार्गशीर्ष असतात चालू त्यांच्यासाठी डाळ भात वगैरे बटाट्याची भाजी असता ना. बटाट्याची भाजी ओके. तर असा व्हेज जेवण देखील असता. तर इकडे सर्व महिला मंडळात ते काम करतात म्हणजे खोबरा वगैरे किसणे किंवा इतर काय गोष्टी असतील ते. सोबत जे नवस बोललेले कोंबडे असतात तर ते इकडे कटिंगचं वगैरे काम चालू असं. या पूर्ण क्लीन वगैरे इकडे केला जाता आणि भात बनवून रेडी असा. तर ही पानं कुठली आहेत? करमळ. तर करमळच्या पानावर इकडे भात ठेवलेलो असा. भात झालेलो पूर्ण आणि आता इकडे चिकनची तयारी आणि हे सगळे इकडे जण भावी केलेले असतात ते आता महाप्रसादाची वाट बघतात. काही जण अजून नवस वगैरे बोलण्याचं काम चालू आहे. ओटी वगैरे भरणे तर संध्याकाळपर्यंत चालूच राहतला आणि इथून पुढे 6 महिने चालू राहतला. सुंदर असं. हा होय दाखवतोय काय. तुमची मेहनत महत्वाची आहे सगळ्यात. महाप्रसाद व्हेजवाले कोण नसतले जास्त. बाकीचे असतात ते तिकडे क्लिनिंग वगैरे करतात आणि ह्या सगळ्यात मेन काम कटिंग वगैरे करणे आणि क्लीन करणे आणि बाकीचे सर्वजण इकडे जेवण वगैरे बनवतात. तर फुल तुफानी असं काम चालू असा. महाप्रसाद बनवून रेडी असा आणि आता इकडे महाप्रसाद वाढतात सगळ्यांका. तर भात असा त्याच्यानंतर बंगो असा मालवणी आणि इकडे या साईडला हो मामा जरा 1 मिनिट फोटो काढा. होय. आणि इकडे सर्व मंडळी बसलेली असा बघा. सुंदर असं नदीच्या काठी
आणि ह्यो खास दगडी बांधकामाचा जो फ्लोअर बनवलेला तो खास त्याच्यासाठीच बनवलेला असा. पूर्वी माती होती अशी सगळी. तर सगळेजण मग कशी जेवतात नदीच्या बाजूक. वाव, हीच खरी मजा असते आपल्याकडे. म्हणजे कोकणात जर तुम्ही प्रत्येक ठिकाणी बघू गेला तर प्रत्येक देवस्थानांची एक वेगळी परंपरा असते. तशीच ही गिरावळ देवीची असा. तर डाळाप उत्सव हेकाच बोलतात. तर आता महाप्रसाद वाटूक सुरुवात झालेली असा आणि सगळेजण जेवतात. सुंदर असा बाजूक निसर्ग असा. म्हणजे ही पियाळी नदी आणि नदीच्या काठावर हे जो रॅम्प केलेला असा. इकडे सर्वजण भाविक जेवत बसलेले असतात. तुफानी गर्दी असता. आता 6 महिने इथून या देवस्थान चालू राहतला. तर ही भाविकांची रेलचेल चालूच राहतली. आता 6 महिन्यानंतर ज्यावेळी पावसाचं सीझन चालू आहे तर त्याच्या आधी परत एकदा डाळाप उत्सव होता. पण त्यावेळी एवढी मंडळी नसता. सुंदर असो आपल्या कोकणातलो कार्यक्रम असा. वा, तुम्ही देखील एकदा नक्की अनुभवा. कारण ही मजा फक्त आपल्या गावात आणि आपल्या कोकणातच अनुभवक मिळतं. अशी मजा तुमका दुसऱ्या ठिकाणी खरंच नाही मिळणार. भले तुम्ही 5 स्टार हॉटेलमध्ये किती पण चांगल्या हॉटेलमध्ये जेवा, पण ही अशी नदीच्या बाजू किनाऱ्यात मालवणी बंगो आणि खाली जमिनीवर बसून जेवण्याची जी मजा असा ती खयच मिळणार नाही. तर आपण पण आता जेवक जाऊया. बाकीची सगळी मंडळी बसली. आपण आता जागा नाही त्याच्यामुळे आम्ही थांबलो. इकडे जेवतात गुड्डू आणि चिकन खाता. भारी. तू काय खाता? हे पण चिकन. एकदम फुल तयारी आहे मस्त. हो. आणि अजून एक काय कार्टून तिकडे बसला. ही 3 जण इकडे बसल्यात. पाण्यात बोकळत होती. ही 2 जण पाण्यात कुदत होती मस्त पैकी. आणि आजोबांका तैसर वॉचमन म्हणून ठेवलेली होते. मस्त मजा मारत होते पाण्यात. झाला जा खाऊन झाला. मस्त मजा. वरती दे कडे. चला आपला जेवण इलेला असा. मालवणी बंगो इकडे तिकडे राहला. ही सगळी मंडळी आता पूर्ण मदत करतात सगळ्यांका वाढूक. अमलो हे तुझं नाव विचारलंय मी परत. साईराज ना? नक्की ना? साईराज. ते काही पाडागरवाडीतले असत. आणि जेवण देव सगळी मदत. यंदा पोरगे नाही येत कारण शुक्रवारचं प्रोग्राम ठरलो. रविवार वगैरे असले तर अजून मुलगी इले असते. तर चला आता चौक घेऊया. आता मी तुमका नंतर भेटते. तर मंडळी अशा रीतीने हा डाळाप उत्सव साजरा झालेला आहे, पार पडलेला आहे. आम्ही देखील आता जेवून निघालो आहे परत घरी. सुंदर असं जेवण होतं. म्हणजे मालवणी रस्सा बोंगो बोलतात त्याला. त्याच्यानंतर ही जी आपल्या कोकणातली मजा आहे तर ही एन्जॉय करण्यासाठी एकदा या गिरावळ देवीच्या देवस्थानाला नक्की भेट द्या. आणि व्हिडिओ कसा वाटला ते देखील कमेंट करून नक्की सांगा. तर चला भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा.